फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर आज आपण बघणार आहोत साबुदाणा खिचडी. उपासाला तर लोक करतातच साबुदाणा खिचडी आणि माझ्या घरामध्ये आमच्याकडे सगळ्यांनाच साबुदाणा खिचडी फार आवडते. स्पेशली माझ्या मुलीला खूप आवडते आणि खूप झटपट पण होणारी असते. त्याच्यामुळे झटपट होणारा नाश्ता म्हणून साबुदाणा खिचडी खूप चांगला ऑप्शन आहे. आणि माझ्या आईची रेसिपी आहे, त्याच्यामध्ये ती कुकरला लावून साबुदाणा खिचडी करते, त्यामुळे ती छान नरम होते. तर ती कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानं 1 वाटी साबुदाणा आहे, साधारण 2 ते 3 माणसांना तेवढी खिचडी पुरते. हा मी चांगला 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्या अंगासरशी पाणी घालून आता मी याला रात्रभर भिजत ठेवणार आहे. खूप पण पाणी नाही घालायचं, तर साबुदाणा चिकट होतो. त्याच्यामुळे त्याला नीट स्वच्छ धुवून मग त्याला अंगासरशी पाणी घालून हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. साबुदाणा भिजवून त्याला मी इथे झाकून ठेवलेलं आहे. आता आपण उद्या बघूया साबुदाणा खिचडी कशी करायची. उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. तर आता बघतोय आपण आपले जो चांगला फुललेला आहे आपला साबुदाणा हा रात्रभरामध्ये आणि तो चांगला मोकळा पण झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर आपण बघतोय आपला साबुदाणा चांगला फुललेला आहे रात्रभरामध्ये, तो चांगला मोकळा पण झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. हा मी बनवून ठेवते घरी, हा साधारण 1-2 महिने चांगला टिकतो. जर तुमच्याकडे बनलेलं नसेल तर काही आपले शेंगदाणे फक्त भाजून घ्यायचे, त्याची सालं काढायची आणि वाटून घ्यायचे. काही जण तर सालासकट पण वाटतात, तरीही चालतं. तुम्हाला जर आवडतो तेवढा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर ह्याच्यात आपण टाकणार आहोत साखर. साखर ही तुमच्या चवीप्रमाणे, पण आपण साखर खिचडीमध्ये जेवढी जास्त घालतो तेवढी त्याची जरा चांगली चव येते अजून. त्याच्यानंतर मीठसुद्धा आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं आहे. मीठ जरा बेताने टाका, एकदम लगेच ते खारट नको व्हायला. आणि इथे मी ह्या 4-5 हिरव्या मिरच्या आणि जिरं हे वाटून घेतलेलं आहे. हे जरा क्रश केलं की काय होतं, तो जे त्याचा तिखटपणा आहे तो खिचडीला चांगला लागतो. म्हणून हे क्रश करून घ्यायचं. एकदम पण फाईन क्रश नको आहे, कोर्स क्रश करायचं. आणि परत मिरच्यासुद्धा तुम्हाला जसं कमी जास्त तिखट हवं आहे तसं तिखट करायचं. पण जनरली ह्याला आपण लवंगी मिरच्या घेतो खिचडीसाठी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे तुपाची फोडणी करते. तुपाची काही कंपल्सरी नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलाची पण फोडणी करू शकता. तूप जरा तापून घ्या आणि मग मी त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे फोडणीला. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे परत हिरव्या मिरच्या टाकू शकता. आपण ऑलरेडी हिरवी मिरची वाटून लावली आहे, पण तरी जर तुम्हाला खूप तिखट लागत असेल तर तुम्ही परत याच्यामध्ये मिरच्या टाकू शकता. आता जिरं चांगलं तडतडलं की मग आपण त्याच्यावर गॅस थोडा कमी ठेवूया आणि हे जे आपण मिक्स करून मिश्रण ठेवलं होतं साबुदाणा शेंगदाण्याचा कूट वगैरेचं, तर आपण आता ह्याच्यावरती एक साधारण 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तुपावर ते व्यवस्थित परतलं की ते मोकळं होतं. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा ऑप्शनल आहे. काही जण उपासाला कोथिंबीर नाहीत खात. जर तुम्ही उपासासाठी करत असाल तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता आपण खिचडी परतून कढईतून ती चांगली काढून घेतली आहे. थोडं कढईला किती पण तुम्ही काही केलं तरी साबुदाण्याला थोडी खरपुडी लागते, ती नीट खरडून घ्यायची. नाव कम सिक्रेट रेसिपी. ही माझ्या आईची रेसिपी आहे, ज्याच्यामुळे खिचडी एकदम मऊसूत आणि अगदी छान तोंडात विरघळणारी होते. आपण याला कुकरला लावून 2 शिट्ट्या काढणार आहोत. तर असं हे कुकरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आता मी ह्याला झाकून कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढल्या. तर आपली ही गरम गरम वाफळलेली खिचडी तयार आहे. एकदम मऊसूत लागते ही आणि त्याच्याबरोबर मस्त घट्ट साईचं लावलेलं घरातलं दही. हे कॉम्बिनेशन म्हणजे एकदम टेरिफिक अफलातून लागतं. नक्की ट्राय करून बघा खिचडी फ्रेंड्स आणि मला कळवा की तुम्हाला कशी वाटली. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.